श्री तुळजाभवानी कॉम्प्लेक्स 1 BHK 2 BHK and shop project by श्री तुळजाभवानी डेव्हलपर्स गवंटीवाडा अपोजिट आशा पार्क नियर भरडनाका मालवण सिंधुदुर्ग। आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात। कॉन्टॅक्ट डिटेल्स फॉर बुकिंग 9773 71 27 27 9404 15 53 77 9969 1605 16 9404 44 86 27। इनोव्हा कारनं 3 दुचाकी वाहनांना धडक दिल्यावरून झालेल्या वादावादीमध्ये कुडाळ कविलकाटे येथील व्यावसायिक आप्पा गडेकर याला इनोव्हा कारमधील मुंबई भाजपचे युवा मोर्चा अध्यक्षांसह त्यांच्या सोबत असलेल्या महिलांनी बेदम मारहाण केली। या भाजपच्या पदाधिकारी महिलांनी कुडाळमध्ये धिंगाणा घातला। अखेर हे प्रकरण पोलीस ठाण्यात गेलं। या ठिकाणी युवा मोर्चा अध्यक्षांनी दबाव वाढण्यासाठी आपल्या राजकीय पदाचा वापर केला। मात्र कुडाळ येथील नागरिकांनी पोलीस ठाण्यात मोठी गर्दी केली होती। नववर्षाचं स्वागत करण्यासाठी मुंबईवरून सिंधुदुर्ग जिल्ह्यात आलेले भाजपचे मुंबई युवा मोर्चाचे पदाधिकारी कुर्ला येथील नगरसेविका यांच्यासह त्यांच्या कुटुंबियांची इनोव्हा कार मंगळवारी दुपारी कुडाळ गांधी चौक इथं आल्यावर ती रेल्वे स्थानक रस्त्याच्या दिशेने जात असताना एका फरसाण मार्टच्या समोर असलेल्या कविलकाटे येथील आप्पा गडेकर यांच्या दुकानासमोर असलेल्या 3 मोटरसायकलला धडक दिली। याबाबत आप्पा गडेकर हे विचारायला गेल्यावर त्यांना या भाजपच्या पदाधिकाऱ्यांकडून मारहाण करण्यात आली। पाऊण तास या महिला शिव्यांची लाखोली वाहत होत्या। तसेच आप्पा गडेकर आणि सोडवण्यासाठी आलेल्या पोलिसांवर चप्पल मारण्यापर्यंत या महिलांची मजल गेली। राजकीय दबाव वाढण्याचाही त्यांनी प्रयत्न केला। दरम्यान हे प्रकरण कुडाळ पोलीस ठाण्यात आलं। यामध्ये युवा मोर्चा अध्यक्ष यांनी मुंबई येथील पोलीस अधिकाऱ्यांसह इतर राजकीय पुढाऱ्यांना फोनाफोनी सुरू केली। दरम्यान ही घटना समजताच कुडाळ शहरातील नागरिकांनी पोलीस ठाण्यात गर्दी केली होती। किरकोळ वादावरून भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी कुडाळ शहरात धिंगाणा घातला। उशिरापर्यंत कुडाळ पोलीस ठाण्यात परस्पर विरोधी तक्रारी देण्याचं काम सुरू होतं। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।